Hello everyone, welcome to the second chapter of the course Biostatistics. In the previous lecture, we are dealing with the sample and the sampling unit. Within that, what is sampling unit, what is sample, what is population, these concepts are completed. Now, within this lecture, we are dealing with sampling types. So, first of all, we see the syllabus or the content of the today's lecture. According to the SPPO Pune syllabus of the TY B.Sc Botany, Chapter 2 consists of the types of the sampling. There are two types of the sampling, random sampling and non-random sampling. There are also subtypes within each sphere. So, within random sampling with replicates or without replicates, systematic sampling, stratified sampling. Then the non-random sampling consists of purpose sampling and quota sampling. Now, this is the basic idea about the sampling types. Okay, you may also say methods or types of the sampling. तर आपण बघतो इथे रँडम सॅम्पलिंग आणि नॉन रँडम सॅम्पलिंग असे दोन प्रकार आहेत. तर रँडम सॅम्पलिंगमध्ये सिम्पल रँडम सॅम्पलिंग, स्ट्रॅटिफाईड सॅम्पलिंग, सिस्टमॅटिक सॅम्पलिंग, क्लस्टर सॅम्पलिंग असे 4 प्रकार आहेत. त्यानंतर नॉन रँडम सॅम्पलिंगमध्ये 3 प्रकार आहेत, कन्व्हिनियन्स सॅम्पलिंग, पर्पजिव्ह सॅम्पलिंग अँड कोटा सॅम्पलिंग. So first of all, we are dealing with the random sampling in details. So what is meant by random sampling? A random sample is one where each item of the population has an equal chance of being included in the sample. Okay, याची जर का आपण डेफिनेशन बघितली तर यात आपल्याला कळतं की रँडम सॅम्पलिंग म्हणजे काय. रँडम सॅम्पल कशाला म्हणायचं? One where each item of the population has an equal chance of being included in the sample. जितकी मोठी पॉप्युलेशन आहे त्याच्यामधल्या प्रत्येक घटकाला संधी आहे सॅम्पल म्हणून समाविष्ट होण्याची. यालाच तर काय म्हटलं जातं, रँडम सॅम्पलिंग. म्हणजे नंबर 1 to 100 असतील त्याच्यामधल्या ईच नंबरला, कुठल्याही नंबरला सॅम्पल म्हणून समाविष्ट होण्यास संधी असेल तर त्याला म्हटलं जातं रँडम सॅम्पल. अ रँडम सॅम्पल मे बी टेकन फ्रॉम इन्फायनाईट ऑर फायनाईट पॉप्युलेशन. जे की आपण रँडम सॅम्पल घेणार आहोत ते आपल्याला फायनाईट किंवा इन्फायनाईट पॉप्युलेशन दोनमधून घेता येते. फायनाईट म्हणजे काय माहितीच आहे तुम्हाला, ठराविक किंवा मर्यादित. ओके, आणि इन्फायनाईट म्हणजे काय, अमर्यादित. पॉप्युलेशन किती अमर्यादित असली तरी आपण रँडम सॅम्पलिंग थ्रू सॅम्पल गोळा करू शकतो. वेन पॉप्युलेशन इज इन्फाईट, इथे दोन केस आहे. पॉप्युलेशन जर का फायनाईट असेल आणि पॉप्युलेशन जर का इन्फायनाईट असेल तर आपण रँडम सॅम्पल कशा रीतीने घेतो ते सांगितलं आहे. वेन पॉप्युलेशन इज इन्फायनाईट म्हणजे काय, अमर्यादित. ओके, अ रँडम इज कन्सिडर्ड अ रँडम सॅम्पल ॲज लॉंग ॲज each observation that has been taken does not affect the probability that any other observation will be selected. ओके, इन्फायनाईट पॉप्युलेशन जर का इन्फायनाईट अमर्यादित असेल तर रँडम सॅम्पल घेताना काय होतं, तर इथे बोल्ड केलेले शब्द आहे डज नॉट अफेक्ट. ओके, ईच ऑब्झर्वेशन, कुठली तुम्ही नंबर घ्या किंवा कुठली थिंग घ्या, ती सिलेक्ट केल्यानंतर तिच्या सिलेक्शनचा इतर ज्या काही सॅम्पल्स आपण घेणार आहोत किंवा ऑब्झर्वेशन घेणार आहोत त्यांच्यावरती कोणताही परिणाम होणार नाही. ओके, म्हणजेच काय, इन्फायनाईट पॉप्युलेशनसाठी रँडम सॅम्पलिंगचं इथे आपण उपयोजन बघितलं आहे. जर का पॉप्युलेशन फायनाईट असेल तर त्या केसमध्ये काय होतं बघूया. इन द केस ऑफ द सॅम्पल इज टेकन फ्रॉम फायनाईट पॉप्युलेशन, जर का आपण मर्यादित लोकसंख्येमधून, मर्यादित पॉप्युलेशनमधून जर का सॅम्पल निवडायचं ठरवलं तर द प्रोबॅबिलिटी ऑफ ईच ऑब्झर्वेशन ऑफ द पॉप्युलेशन included in the sample does not remain unaffected. ओके, इथे काहीतरी परिणाम होणारच आहे. वरती काय होता, बोल्ड केलेला शब्द होता डज नॉट अफेक्ट इन द इन्फायनाईट पॉप्युलेशन. इथे काय, डज नॉट रिमेन अनअफेक्टेड, इथे परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजेच काय, इथे अफेक्ट होणार आहे. जर का आपण 1 to 100 नंबरमधला
एखादा नंबर सिलेक्ट केला, फॉर एक्झाम्पल 77. ओके, तर 77 गेल्यानंतर इथे इतर नंबरवरती त्याचा काहीतरी परिणाम होणारच आहे. ओके, म्हणजे काय, फायनाईट पॉप्युलेशन आहे. 77 जर आपण सिलेक्ट केला तर उरले किती नंबर्स, 99 नंबर आउट ऑफ 100. ओके, म्हणजे एक नंबर आपल्याला सिलेक्ट करण्याचा चान्स गेला आहे, परंतु ते फायनाईटच्या अत्यंत इनफायनाईटच्या विरुद्ध गोष्ट आहे. ओके, इथे काय लक्षात ठेवायच्या दोनच गोष्टी, इनफायनाईट डज नॉट अफेक्ट अँड द फायनाईट अफेक्शन. ओके, जर का तुम्हाला इथे उदाहरणादाखल बघायचं असेल तर बघू शकतो आपण, अ ग्रुप ऑफ 25 एम्प्लॉईज चूजन आउट ऑफ हॅट फ्रॉम अ कंपनी ऑफ 250 एम्प्लॉईज. जर का आपल्याला एखाद्या कंपनीमधले 250 कर्मचाऱ्यांपैकी 25 कर्मचाऱ्यांची निवड करायची आहे. ओके, कुठल्याही पॅरामीटरसाठी असू शकतो. ओके, काही त्यांची सिलेक्शन असेल, प्रमोशन असेल, किंवा त्यांना कुठे टूरला पाठवायचं, फॉर एक्झाम्पल 250 पैकी 25 कर्मचाऱ्यांना. तरी त्या केसमध्ये आपण बघूया, इन दिस केस द पॉप्युलेशन इज ऑल 250 एम्प्लॉईज. हे आपण प्रिव्हियस लेक्चरलाच बघितलं आहे. पॉप्युलेशन म्हणजे काय, टोटल नंबर ऑफ, ओके, ज्याच्यामधून की आपण सॅम्पल ड्रॉ करतो ती पूर्ण संख्या. तर इथे आपली पॉप्युलेशन काय झाली, 250 कर्मचारी पूर्ण कंपनीचे. ओके, अँड द सॅम्पल इज रँडम बिकॉज इच एम्प्लॉई हॅज अन इक्वल चान्स ऑफ बिंग चूजन. आणि हे सॅम्पल कसं असणार, इथे रँडम असणार आहे. रँडम म्हणजे काय, इक्वल चान्स आहे प्रत्येकाला. 250 कर्मचाऱ्यांपैकी 25 कर्मचाऱ्यांमध्ये निवड होण्यासाठी प्रत्येकाला सेम चान्स आहे. ओके, मग ते तुम्ही कशाही पद्धतीने त्यांची निवड करू शकतात. ओके, रँडमली लकी ड्रॉ काढू शकतात तुम्ही. ओके, त्या पद्धतीने देखील सिलेक्शन होऊ शकतं, प्रत्येकाला चान्स आहे इथे. सो रँडम सॅम्पलिंग इज सब डिवायडेड इंटू 2 टाइप्स. ओके, तर आपण पहिला प्रकार बघतो रँडम सॅम्पलिंगचा. पहिली बघा, लॉटरी मेथड आहे रँडम सॅम्पल काढण्यासाठी. लॉटरी नावाप्रमाणेच इथे लॉटरी सारखंच आहे, तुम्हाला लॉटरी माहितीच असेल कन्सेप्ट. पॉप्युलर अँड सिम्पलेस्ट मेथड ऑफ सिलेक्टिंग अ रँडम सॅम्पल फ्रॉम अ फायनाईट पॉप्युलेशन. ही एक प्रसिद्ध आणि सोपी पद्धत आहे रँडम सॅम्पल निवडण्यासाठी. परंतु हे रँडम सॅम्पल कुठून निवडलं जातं, फक्त फायनाईट पॉप्युलेशनमधून. फायनाईट म्हणजे काय, तर मर्यादित लोकसंख्येमधून काढायचं असेल तर आपण लकी ड्रॉ, किंवा लकी ड्रॉ नाही म्हणायचं, चुकीचं आहे, ते लॉटरी मेथड वापरू शकतो. ओके, इन दिस मेथड, ही पद्धत कशी वापरतात, ॲज यू नो ऑल आयटेम्स ऑफ द पॉप्युलेशन आर नंबर्ड ऑन सेपरेट स्लिप्स. इथे चिठ्ठ्या केल्या जातात. ओके, ऑफ पेपर ऑफ आयडेंटिकल साईज, शेप अँड कलर. चिठ्ठ्या कोणत्या प्रकारच्या असतात, सेम साईजच्या असतात, सेम कलरच्या असतात, सेम शेपच्या असतात. ओके, त्यांचा आकार, रंग, ओके, हे सगळ्याच्या सगळं त्या चिठ्ठ्यांचं सारखंच असेल, म्हणजे बाहेरून लोकांना कळायला नको. ओके, दिस स्लिप्स आर फोल्डेड, त्यांना काय केलं जातं, घड्या घातल्या जातात. अँड मिक्स्ड अप इन द बॉक्स, आणि एका खोक्यात त्यांना मिक्स केलं जातं. अँड अ ब्लाइंड फोल्ड सिलेक्शन इज मेड, आणि एक आंधळेपणाने म्हणू शकतो आपण, ब्लाइंड फोल्ड सिलेक्शन केलं जातं. 250 पैकी 25 कर्मचारी निवडायचे, 250 चिठ्ठ्या बनवायच्या, सेम साईज, सेम कलरच्या. ओके, फोल्ड करायचं, बॉक्समध्ये टाकायचं, आणि त्याच्यापैकी ब्लाइंड फोल्डली कोणाला, एखाद्या फॉर एक्झाम्पल मतदान करताना पूर्वी राहायचं बघा, एखादा राऊंड होतो, सेम टाय होते बघा, गावाकडच्या निवडणुकांमध्ये सेम मतं पडली, तर एखाद्या लहान मुलाला त्या मतपेटीसमोर नेलं जातं आणि रँडमली एखादी चिठ्ठी उचलायला लावतात आणि विजेता घोषित करतात. त्याच पद्धतीने ब्लाइंड फोल्डली केलं जातं. दिस स्लिप्स आर फोल्डेड अँड मिक्स अप इन द बॉक्स अँड ब्लाइंड फोल्ड सिलेक्शन इज मेड. ओके, इफ द पॉप्युलेशन इज इनफायनाईट दिस मेथड इज इनॲप्लिकेबल. जर का पॉप्युलेशन ही अमर्यादित असेल तर ही तिथे लागू न होणारी पद्धत आहे. ठीक आहे, लॉटरी मेथड तुम्हाला कळली असेल, सोपी आहे. सो सेकंड मेथड्स ऑफ द रँडम सॅम्पलिंग इज वाय द रँडम नंबर्स. ओके, इफ द पॉप्युलेशन साईज इज व्हेरी लार्ज इट इज ॲप्लिकेबल. जर का पॉप्युलेशन साईज खूप मोठी असेल, मर्यादित नसेल, खूप मोठी असेल, किंवा इन्फायनाईट असू शकते, तेव्हा ही मेथड लागू होते. इट इज डन विथ द हेल्प ऑफ टेबल्स. इथे तुम्हाला टेबल्स, अर्थात टेबल्सचं इथे तुम्हाला सहाय्य घ्यावं लागतंय. आता हे टेबल्स कोणी वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी तयार केलेले आहेत, त्यांची उदाहरणं आहे. टिपेट्स रँडम नंबर टेबल हा 1927ला तयार झालेला आहे. फिशर अँड येट्स टेबल 1938ला याला इस्टॅब्लिश केलेला आहे. CR राव मित्रा अँड द मथाई टेबल 1966ला तयार झाला आहे. अ सुटेबली वे ऑफ चूज अ स्टार्टिंग पॉईंट इज टू पुट अ पेन्सिल ब्लाइंडली ऑन द सम नंबर अँड स्टार्ट रिडिंग फ्रॉम दिस पॉईंट. बघा, इथे तुम्हाला काय सांगितलेलं आहे की ब्लाइंड फोल्डलीच हे करायचं आहे तुम्हाला.
परंतु कसं, तुमच्यासमोर फॉर एक्झाम्पल अमर्यादित आकडे आहेत, 1 ते 1000 फॉर एक्झाम्पल, अमर्यादित नाही म्हणते ना त्याला, पण खूप मोठी लार्ज पॉप्युलेशन आहे. त्याच्यावरती तुम्ही 1 ते 1000 नंबर लिहायचे, ब्लाइंडली डोळे बंद करायचे आणि पेन्सिल टेकवायची. ज्याच्यावरती टेकवली, ज्या आकड्यावरती, ते झालं तुमचं सॅम्पल. ओके, यालाच म्हणतात रँडम नंबर सॅम्पल सिस्टीम. फॉर एक्झाम्पल इथे उदाहरणादाखल बघूया आपण. इफ यू वॉन्ट टू सिलेक्ट 10 पॉट्स फ्रॉम 200 पॉट्स, जर का आपल्याला 10 शेंगा निवडायच्या आहेत 200 शेंगांपैकी, इच पॉट शुड बी असाइन्ड अ नंबर फ्रॉम 001 टू 200. ओके, म्हणजे 1 ते 200 हे नंबर तुम्हाला प्रत्येक शेंगेला द्यावा लागेल आणि त्याच्यापैकी ब्लाइंड फोडली कोणत्याही 10 शेंगा तुम्हाला उचलता येतील. ही मेथड रँडम नंबरची आहेत आणि ही लार्ज साईज पॉप्युलेशनसाठी वापरली जाते. ओके, आता आपण रँडम सॅम्पलिंगचे अकॉर्डिंग टू युअर सिलेबस 2 सबटाइप्स बघूया. व्हाया द रिप्लेसमेंट फॅक्टर. सो विथ रिप्लेसमेंट इथे बघूया आपण. An observation has a chance to be selected at each draw. याच्यामध्ये बघा, इन दिस टाईप ऑफ सॅम्पलिंग अँड ऑब्झर्वेशन हॅज अ चान्स टू बी सिलेक्टेड ॲट इच ड्रॉ. इथे जे काही तुम्हाला ऑब्झर्वेशन घ्यायचं आहे ते प्रत्येक वेळी तुम्हाला त्याची नोंद घ्यावा लागते. जसं की इथे तुम्हाला एक काऊज दिसत आहेत, काही गायींचे चित्र दिसतात, आपल्याला त्यांचे कलर्स निवडायचे आहेत काही. इन इच एक्सपेरिमेंट द रिसर्चर सिलेक्ट्स ऑन काऊ, नोट्स इट्स कलर अँड मिक्सेस इट बॅक इन टू द हर्ड. यामध्ये तुम्हाला मेथड वापरायची रिप्लेसमेंटची. एखादी काऊ, खूप साऱ्या गायी आहेत, ते कळप दिसतो, त्याच्यापैकी तुम्हाला इथे व्हाईट काऊ आहेत, ओके, ब्राऊन आहे, ब्लॅक काऊ, वेगवेगळे कलरचे काऊ आहेत. फॉर एक्झाम्पल आपण तुम्हाला 3 नंबरला लेफ्ट साईडनी ती दिसते ब्लॅकिश ब्राऊन काऊ, तिला जर आपण सिलेक्ट केलं तर ती च्या रंगाची नोंद आपण घ्यायची आणि तिला पुन्हा हर्डमध्ये सोडून द्यायचं, कळपामध्ये सोडून द्यायचं. ॲज अ रिझल्ट दिस काऊ हॅज अ चान्स टू बी पिक्ड अप ॲट इच सिलेक्शन. मग आपल्याला पुढच्या जे काही काऊंचं सिलेक्शन करायचं असेल अकॉर्डिंग टू द कलर, तर त्या काऊचा आपण विचार केला जातो की हिचा कलर कुठला आहे, ब्लॅक अँड ब्राऊन आहे, म्हणजे हिचा आपण काय केलेलं आहे, रिप्लेसमेंट केलेली आहे. करेक्ट, म्हणजे तिचा तिथे समावेश केला जात नाही पुढच्या काउंटिंगच्या वेळेस. सेकंड एक्झाम्पल विथ रिप्लेसमेंट इज विदाउट रिप्लेसमेंट. दुसरा टाईप आहे विदाउट रिप्लेसमेंट. इथे देखील तुम्हाला खूप साऱ्या काऊ दिसत आहे, पण कशा आहेत, त्या सेम कलरच्या आहेत. ओके, अन ऑब्झर्वेशन इज इन्क्लुडेड इन द सॅम्पल ओनली वन्स, इज सिलेक्टेड रँडमली विदाउट एनी प्रिफरन्स ऑर कॉन्शियस एफर्ट. ओके, इथे तुम्हाला कुठलाही एफर्ट घ्यायचा नाही, स्वतःचं तुम्हाला इथे काही डोकं लावायचं नाही, म्हणजे तो त्या गाईचा कलर हाच पाहिजे, ब्लॅकच पाहिजे, ब्राऊनच पाहिजे, व्हाईटच पाहिजे, ओके, किंवा ब्राऊन पाहिजे, असं काही नाही. इथे एकदा सिलेक्ट करायच्या आणि रँडमली करायच्या आणि कॉन्शियस एफर्ट, तुमच्या बुद्धीला काही ताण न देता त्यांचं सिलेक्शन करायचं. ओके, कसं, वन वॉन्ट्स टू स्टडी द कलर ऑफ 500 काउज. जर का एखाद्याला 500 गायींच्या रंगाचा अभ्यास करायचा आहे, ही कॅन रँडमली सिलेक्ट 10 काउज ॲज अ सॅम्पल विदाउट मेकिंग इन डिस्क्रिमिनेशन. ओके, रँडमली कुठल्याही 10 गायींची निवड करेल तो. ओके, रँडमली विदाउट एनी डिस्क्रिमिनेशन, त्याच्यामध्ये तो कुठल्याही प्रकारचा भेदभाव करणार नाही कलरवरून. ओके, अशा पद्धतीने विदाउट रिप्लेसमेंट देखील रँडम सॅम्पलिंग आपण करू शकतो. सो सेकंड टाईप ऑफ द सॅम्पलिंग इज सिस्टमॅटिक सॅम्पलिंग. सिस्टमॅटिक सॅम्पलिंग कशी केली जाते बघूया आपण. अ लिस्ट ऑफ पॉप्युलेशन इज प्रिपेअर्ड ऑन सम बेसिस. ओके, काहीतरी आधारावरती आपण इथे पॉप्युलेशनची लिस्ट तयार करतो, तेव्हा ती सिस्टमॅटिक असते. ओके, फॉर दिस वी अरेंज द आयटेम्स इन न्यूमेरिकल, अल्फाबेटिकल, जॉग्राफिकल or any other order. Now the items are serially numbered. ओके, कुठले कुठले पॅरामीटर्स तुम्ही घेऊ शकता, जसे की न्यूमेरिकल संख्याशास्त्रीय असतील, अल्फाबेटिकली A to Z असेल किंवा Z to A, तुम्हाला जसं घ्यायचं तसं, असेंडिंग डिसेंडिंग, किंवा जॉग्राफिकल असेल. जॉग्राफिकल म्हणजे ठराविक भागातलेच तुम्हाला काही थिंग्स घ्यायच्या आहेत किंवा पर्सन्स निवडायचे आहेत, ठराविक स्टेटचे, ठराविक कंट्रीजचे. अशा पद्धतीने त्यांना अरेंज केलं जातं. नाव द आयटेम्स आर सिरियली नंबर्ड, आणि जे काही केलेले आहेत कलेक्ट, तर त्यांना अनुक्रमांक दिले जातात. द फर्स्ट आयटम इज सिलेक्टेड ॲट रँडम. त्याच्यापैकी कुठलाही जो काही आयटम आहे तो आपण सगळ्यात पहिले कुठलाही नंबर त्यातला एक सिलेक्ट करायचा. फॉर एक्झाम्पल 1 to 100 मधला आपण एक नंबर घेतला 5. ओके, इफ यू वॉन्ट टू सिलेक्ट सॅम्पल ऑफ 10 ट्रीज फ्रॉम द 100 ट्रीज ऑफ अ फॉरेस्ट,
बाय टेकिंग एव्हरी केथ ट्री वेअर के रेफर्स टू द सॅम्पलिंग इंटरवल. बघा इथे उदाहरण दिलेलं आहे तुम्हाला. जर का तुम्हाला एका फॉरेस्टमधल्या 100 झाडांपैकी 10 झाडांची निवड करायची आहे. ओके, कशा पद्धतीने करायची ती? सिस्टेमॅटिक सॅम्पलिंगने. तर कसं केलं जाईल? इथे आपल्याला सॅम्पलिंग इंटरवल वापरले जातात. सॅम्पलिंग इंटरवल. ओके, सॅम्पलिंग इंटरवल कसा काढला जातो त्याचा फॉर्म्युला आहे. व्यवस्थित बघा. के के म्हणजे काय? सॅम्पलिंग इंटरवल n डिवायडेड बाय n. ओके, कॅपिटल N डिवायडेड बाय स्मॉल n. हा फॉर्म्युला लिहून घ्या तुम्ही. के इज इक्वल्स टू कॅपिटल N डिवायडेड बाय स्मॉल n. बघूया आता. के म्हणजे काय? इथे सॅम्पलिंग इंटरवल. ओके, सॅम्पलिंग इंटरवल म्हणजे मी तुम्हाला उदाहरणात सांगितलं जसं की 5 नंबर घेतला. सॅम्पलिंग इंटरवल काय झाला आपला? 5. आणि 5 नंतर मग कुठले पुढचे 5 घेत जायचे. 5, 10, 15, 20, 25 अशा पद्धतीने. मधले नंबर गायब. ओके, सो पॉप्युलेशन साईज कॅपिटल N इज इक्वल्स टू पॉप्युलेशन साईज आणि स्मॉल n काय? सॅम्पल साईज. कसं उत्तर येईल आपलं बघूया आपण. तर के काढायचं असेल तर आपली पॉप्युलेशन साईज किती आहे? किती झाडांपैकी? फॉरेस्टमध्ये 100 झाडं आहेत. मग आपला कॅपिटल N काय येईल? पॉप्युलेशन साईज 100. ओके, डिवायडेड बाय 10. 10 का आला? तर आपल्याला सॅम्पल साईज किती पाहिजे? 100 पैकी 10 झाडांची निवड करायची आहे. ओके, मग 100 भागिले 10 किती येतं उत्तर? 10 येतं. ओके, कोणी सांगेल. तर हे 10 जे काही उत्तर आलं ते काय आहे? आपलं सॅम्पलिंग इंटरवल. मग झाडांची निवड कशी कराल तुम्ही? 100 पैकी 10. एव्हरी 10 ट्री विल बी टेकन एज सॅम्पल. म्हणजे 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100 या नंबरचे जे काही झाडं आहेत ती तुम्ही सिलेक्ट कराल. ही झाली सिस्टमॅटिक सॅम्पलिंगची पद्धत. सो आता आपण मेरिट्स आणि डिमेरिट्स पाहूया. प्रत्येक पद्धतीचे काही फायदे आणि काही तोटे असतात. तर सिस्टमॅटिक सॅम्पलिंगचा मेरिट्स बघूया आपण. सर्वप्रथम मेरिट्स ऑफ द सिस्टमॅटिक सॅम्पलिंग. मेरिट नंबर 1, दिस मेथड इज सिम्पल अँड कन्व्हिनियंट. बघा के काढणं किती सोपं आहे. सॅम्पलिंग इंटरवल 100 भागिले 10 केलं ना आपल्याला लगेच 10वी प्रत्येक ईची नंबरचा 10वा नंबर भाग आपण सॅम्पल म्हणून निवडतो. सोपी पद्धत आहे. टाइम अँड वर्क इज रिड्यूस मच. ओके, कसं इथे तुम्हाला काही कलर वगैरे बघण्याची काहीच गरज नाही इथे. ओके, ब्लाइंड फुल्ली काहीच करायची गरज नाही. तुमचा वेळ आणि कामाची बचत होते इथे. ही प्रॉपर केअर इज टेकन, रिझल्ट विल बी ॲक्युरेट. व्यवस्थित कॅल्क्युलेशन केलं तर तुमचे जे काही उत्तर आहे ते तंतोतंत येत आहे. इट कॅन बी यूज इन इनफायनाईट पॉप्युलेशन. बघा पॉप्युलेशन खूप लार्ज असेल किंवा इनफायनाईट अमर्यादित असेल तरी मेथड्स खूप इथे कामात येते. तर डिमेरिट्स बघूया, त्याचे तोटे बघूया सिस्टीमचे. सिस्टमॅटिक सॅम्पलिंग मे नॉट रिप्रेझेंट द होल पॉप्युलेशन. बघा याच्यामध्ये पूर्ण पॉप्युलेशनचा समावेश होतच नसतो. जसं की आपण सॅम्पलिंग इंटरवल काढताना 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100 नंबरचे प्लांट घेतले. मग उरलेले 90 प्लांट कुठे गेले? त्यांचा समावेश झालाच नाही. करेक्ट. देर इज अ चान्स ऑफ अ पर्सनल बायस ऑफ द इन्व्हेस्टिगेटर. जो काही तयार करणार आहे डाटा, तर त्याचा स्वतःचा तिथे काय असू शकतो? पर्सनल बायस असू शकतं. मतमतांतरे असू शकतात. वादविवाद तो करू शकतो यामध्ये की ही पद्धत चुकीची आहे, बाकीच्या सॅम्पलचं काय इथे समावेश केला जाऊ शकत नाही अशा रीतीने. ओके, आता आपण पुढचा जो काही तिसरा टाईप बघतोय सॅम्पलिंगचा, दॅट इज कॉल्ड स्ट्रॅटिफाईड सॅम्पलिंग. ओके, नावातच असते स्ट्रॅटा. ओके, एक लेअर असते ती. इफ अ पॉप्युलेशन इज डिवायडेड इंटू रिलेटिव्हली होमोजिनस ग्रुप or strata and a random sample is drawn from each group or the stratum to produce an overall sample, it is known as stratified random sampling. बघा इथे सोपी कन्सेप्ट आहे. जर का आपण पॉप्युलेशनला डिवाइड केलं रिलेटिव्हली होमोजिनस ग्रुप. होमोजिनस म्हणजे काय? सारखे गुणधर्म दाखवणं. होमोजिनस म्हणजे एकजीव करणं. ओके, सारखे गुणधर्म दाखवणाऱ्या पॅरामीटर्सवरती त्यांना वेगवेगळ्या थरावरती ठेवलं. फॉर एक्झाम्पल 5 फुटांचे लोक वेगळे ठेवले, 6 फुटांचे लोक वेगळे ठेवले. ओके, अशा पद्धतीने ते स्ट्रॅटा करू शकतो. अँड रँडम सॅम्पल इज ड्रॉन फ्रॉम इच ग्रुप. म्हणजे 5 फुटांमधले आपल्याकडे 15 व्यक्ती आहेत, त्याच्यापैकी 2 सॅम्पल घेतली आपण. 6 फुटावाले आपल्याकडे 45 व्यक्ती आहे, त्याच्यापैकी आपण 2 सॅम्पल निवडले. अशा पद्धतीने. करेक्ट, समजली असेल कन्सेप्ट. फ्रॉम इच ग्रुप ऑर स्ट्रॅटम टू प्रोड्यूस अन ओव्हरऑल सॅम्पल. आणि या प्रत्येक सॅम्पल आपण प्रत्येक स्ट्रॅटामधले 2-2 सॅम्पल घेतले तर यालाच आपण म्हणतो स्ट्रॅटिफाईड रँडम सॅम्पलिंग. ओके, the stratified random sampling is also subdivided into 2 types. Okay, each stratum is also called subpopulation. प्रत्येक स्ट्रॅटाला आपण सबपॉप्युलेशन म्हणू शकतो, नाही का? कारण की ते आपण पॉप्युलेशन विदिन अ पॉप्युलेशन बघतो आहेत.
ओके, पॉप्युलेशन घेतली आपण व्यक्तींचं डिव्हिजन केलं 5 फूट 6 फुटाच्या व्यक्तींमध्ये. करेक्ट. 5 फूटवाले भेटले 15, त्यानंतर 6 फूटवाले भेटले 45, त्याच्यामधले आपण 2 काढले, म्हणजेच काय यात सर्व पॉप्युलेशन आहे. It gives representative to all the strata of population or society, such as selecting a sample from areas classes 6. ओके, याच्यात बघा प्रत्येक क्लासला इथे रिप्रेझेंटेशन दिलं जातं, एरिया वाईज, सेक्स वाईज किंवा क्लास वाईज. करेक्ट. जसं की आपल्याकडे बघा महाराष्ट्रामध्ये किंवा भारतातच जे काही निवडणुका घेतल्या जातात खासदारकीच्या, काही मतदारसंघ हे अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातीसाठी राखीव असतात. जसं आपल्या जिल्ह्यामध्ये बघा दिंडोरी मतदारसंघ जो काय आहे तो नाही का शेड्यूल ट्राईबसाठी असतो राखीव. म्हणजे प्रत्येक एरियाला इथे प्रतिनिधित्व दिलं जातं. किंवा सेक्समध्ये सुद्धा, म्हणजे आयदर मेल किंवा फिमेल, इथं आपल्याला मेलमधले पण 2 प्रतिनिधी किंवा फिमेलमधले 2 प्रतिनिधी किंवा ह्या वर्गातले किंवा त्या वर्गातले प्रतिनिधी आपण अशा पद्धतीने त्यांची निवड करू शकतो. इथे कोणताही अन्याय केला जात नाही कोणत्याही घटकावरती. सो स्ट्रॅटिफाईड सॅम्पलिंगचे 2 टाईप असतात. पहिला टाईप आहे प्रपोर्शनल स्ट्रॅटिफाईड सॅम्पलिंग. बघा प्रपोर्शनल म्हणजे काय, नावातच आहे, प्रमाण घ्यायचं कुठले तरी. द आयटम्स आर टेकन फ्रॉम इच स्ट्रॅटम इन द प्रपोर्शन ऑफ द युनिट्स ऑफ द स्ट्रॅटम टू द टोटल पॉप्युलेशन. टोटल जे काही पॉप्युलेशन आहे तिच्याशी काहीतरी प्रमाणात आपण समप्रमाणात ती पॉप्युलेशन घ्यायची. ओके, फॉर एक्झाम्पल 10 आपल्याकडे पॉप्युलेशन आहे, 10 पैकी आपण निवडले 2, हा झाला 10:2 रेशो. करेक्ट. या पद्धतीने. दुसरा सब टाईप आहे स्ट्रॅटिफाईडचा नॉन प्रपोर्शनल स्ट्रॅटिफाईड, म्हणजे इथे प्रमाणावरती काही घेणं देणं नसतंय. आणि इक्वल नंबर ऑफ युनिट्स आर टेकन फ्रॉम इच स्ट्रॅटम इरिस्पेक्टिव्ह ऑफ इच साईज. जितके काही आपल्याकडे स्ट्रॅटा आहेत त्याच्यापैकी आपण काय केलं जातं, इक्वल नंबरच घेतले जातात, इक्वल नंबर. करेक्ट. कळतंय का. जसं की भारतात बघा, भारताचे जे काही राज्यघटनेने काय आपल्याला राज्यसभेच्या सीट अलोकेट केलेल्या आहे. राज्य किती आपल्याकडे माहितीच आहे तुम्हाला, किती स्टेट आहे, 28 स्टेट आहे, 9 केंद्रशासित प्रदेश. त्यांचे जे काही राज्यसभेचे सीट्स आहेत ते कसे आहेत, वेगवेगळ्या राज्यांचे वेगवेगळे आहेत. करेक्ट. परंतु अमेरिकेत कसं, प्रत्येक स्टेटला 2 तिथले मेंबर निवडले जातात. करेक्ट. म्हणजे इंडियामध्ये नॉन प्रपोर्शनल जी काही पद्धत आहे आणि अमेरिकेत प्रपोर्शनल पद्धत आहे खासदारकीच्या बाबतीत राज्यसभेचं. ओके. करेक्ट. या पद्धतीने, म्हणजे तुम्हाला कन्सेप्ट कळालाच असेल. स्ट्रॅटिफाईड सॅम्पलिंग बघतो इथे आपण. सॅम्पल साईज ऑफ द स्ट्रॅटा. बघा तुम्हाला जर का स्ट्रॅटिफाईड सॅम्पलिंगचा फॉर्म्युला पाहिजे असेल तर हा फॉर्म्युला नोट डाऊन करून घ्या. सॅम्पल साईज ऑफ द स्ट्रॅटा इज इक्वल्स टू साईज ऑफ एंटायर सॅम्पल डिवायडेड बाय पॉप्युलेशन साईज इंटू लेअर साईज. विथ द हेल्प ऑफ द एक्झाम्पल आपण बघूया याला. अ सॅम्पल ऑफ 50 स्टुडंट्स इज टू बी ड्रॉन. हे एक्झाम्पल आहे, नोट डाऊन करून घेऊ शकता पॉज करून व्हिडिओला. A sample of 50 students is to be drawn from a population consisting of 500 students belonging to 2 institutions A and B. The number of students in the institution A is 200 and the institution B is 300. How will you draw the sample using proportional allocation? Okay. आता जे काही स्ट्रॅटिफाईड सॅम्पलिंगचा जो काही पहिला प्रकार होता त्याच्यावरती आधारित असणारं उदाहरण आहे हे. जर का तुम्हाला 500 पॉप्युलेशन स्टुडंटची आहे त्याच्यापैकी तुम्हाला 50 सॅम्पल निवडायचे, 500 पैकी 50. ओके. इथे 2 संस्था आहेत ए अँड बी, जे काही बोल्ड केलेलं आहे तेवढंच वाचा नंबर. ओके. तर ए संस्थेमध्ये 200 मुलांची निवड करायची, 200 मुलं आहेत निवड करण्यासाठी उपलब्ध, आणि बी मध्ये 300 मुलं आहेत निवड करण्यासाठी उपलब्ध. तर तुम्हाला प्रपोर्शनल सॅम्पलिंगद्वारे 50 मुलांची निवड करायची आहे. ओके. 500 स्टुडंट पैकी. संस्था किती आहेत, 2 आहेत. ए संस्थेत 200 आणि बी संस्थेत 300. टोटल किती झाले, 500. या 500 पैकी आपल्याला प्रपोर्शनल पद्धतीने 50 मुलं निवडायची. कसे निवडायचे, वरचाच फॉर्म्युला यूज करायचा, साईज ऑफ एंटायर सॅम्पल डिवायडेड बाय पॉप्युलेशन साईज इंटू लेअर साईज. ओके. करून बघा तुम्ही स्वतः, 2 सेकंदात उत्तर येऊन जाईल. ओके. देअर आर 2 स्ट्रॅटा इन दिस केस. बघा स्ट्रॅटा किती आपल्याकडे 2 आहे, N1 आणि N2. म्हणजे N1 काय, इन्स्टिट्यूशन ए 200 मुलं, इन्स्टिट्यूशन 2 बी तिथे 300 मुलं. हे झाले आपला काय झाला, स्ट्रॅटा झाला. टोटल पॉप्युलेशन किती आहे, N1 प्लस N2 इज इक्वल्स टू 500. सॅम्पल साईज किती पाहिजे आपल्याला, 500 पैकी 50 मुलं पाहिजे. इफ द N1 and N2 आर द सॅम्पल साईज, प्रॉब्लेम आपण सॉल्व करूया. द सॅम्पल साईज आर 20 फ्रॉम ए अँड 330 फ्रॉम
बी. ओके, म्हणजे ए संस्थेतून 20 आणि बी संस्थेतून 30 मुलांची निवड केली जाईल. एकदम सिंपल आहेत बघा. 0 कॅन्सल केला तरी आपलं उत्तर येऊनच जात आहे तिथे बी. कळालं इथे 50 मुलं कशी निवडले 500 पैकी. दोन्ही संस्थांना इथे प्रपोर्शनलनी घेतले गेलेले आहे ते. आता स्ट्रॅटिफाईड सॅम्पलिंगचे मेरिट्स आणि डिमेरिट्स बघूया आपण. सर्वात प्रथम आपण बघतोय मेरिट्स ऑफ द स्ट्रॅटिफाईड सॅम्पलिंग. इट इज मोर रिप्रेझेंटेटिव्ह. बघा, खूप गोष्टींचा इथे समावेश करू शकतो आपण. इट एन्श्युअर्स ग्रेटर ॲक्युरेसी. तंतोतंतपणा येतो खूप प्रमाणात. इट इज इझी टू ॲडमिनिस्टर ॲज द युनिव्हर्स इज सब डिवायडेड. ओके, आपलं जे काही जग आहेत, पृथ्वी आहेत, त्यावरती जे काही कंट्री आहेत ते सगळ्या कशा आहेत, सब डिवायडेड आहेत. विभाजन केलेलं आहे सर्वांचं. ओके, वेगवेगळ्या खंडांमध्ये वेगवेगळ्या कंट्री आहेत. एशियामधल्या वेगळ्या, युरोपमधल्या वेगळ्या, 7 खंड माहितीचे तुम्हाला, करेक्ट. मग त्या वेगवेगळ्या असताना आपण स्ट्रॅटिफाईड सॅम्पलिंग तिथला कुठला पॅरामीटर घेऊन सॉल्व्ह करू शकतो. ग्रेटर जिओग्राफिकल कॉन्सन्ट्रेशन रिड्युसेस टाइम आणि एक्सपेन्सेस. ही पद्धत जगन्मान्य असल्यामुळे आपल्याला टाइम आणि एक्सपेन्स सुद्धा बचत होते, वेळेची बचत होते. आता डिमेरिट्स बघतो आपण. टू डिवाइड द पॉप्युलेशन इंटू होमोजिनियस स्ट्रॅटा इट रिक्वायर्स मोर मनी, टाइम अँड स्टॅटिस्टिकल एक्सपिरियन्स विच इज डिफिकल्ट वन. परंतु ओके, प्रोव्हाइडेड इथे तुम्हाला पॉप्युलेशनचे स्ट्रॅटा बनवायचे. ते कसे बनवायचे आहेत सांगा? होमोजिनियसली बनवायचे, सारखे दिसणारे. तर ते बनवण्यासाठी खूप सारा मनी वाया जाऊ शकतो, पैसा, वेळ, आणि त्यात तुम्हाला अनुभव सुद्धा लागतोच. हे झालं तुमचं डिमेरिट. इम्प्रॉपर स्ट्रॅटिफिकेशन लीड्स टू बायस. जर का स्ट्रॅटिफिकेशन तुम्ही व्यवस्थित केलं नाही तर त्याच्यामध्ये बायस येऊ शकतो. ओके, चुकीच्या गोष्टी घडतात. इफ द स्ट्रॅटिफाईड डिफरंट स्ट्रॅटा ओव्हरलॅप सच अ सॅम्पल विल नॉट बी रिप्रेझेंटेटिव्ह वन. खूप सारे स्ट्रॅटा मिक्स झाले तर मग त्याचा काहीच अर्थ उरत नाही. मग ते कुठलं सॅम्पलिंग होऊन जातं, रँडम सॅम्पलिंग होऊन जातं, करेक्ट. इथपर्यंत तुम्हाला कळलं असेल. आता आपण पुढचा पार्ट बघतोय, नॉन रँडम सॅम्पलिंग. ओके, याचे 3 टाइप्स पडतात, पर्पजिव्ह सॅम्पलिंग, कन्व्हिनियन्स सॅम्पलिंग, कोटा सॅम्पलिंग. सो द प्रोसेस ऑफ सॅम्पल सिलेक्शन विदाउट द यूज ऑफ रँडमायझेशन. नॉन रँडम म्हटल्यावर इथे रँडमचा काहीच उपयोग नाही. यूज ऑफ रँडमायझेशन. ओके, इथे रँडम कुठल्याही गोष्टी इथे घ्यायच्या नाही, या सगळ्या व्यवस्थित गोष्टी होणार आहेत. एक्सपर्ट जजमेंट इज इम्पॉर्टंट. इथे जो काही तज्ज्ञ व्यक्ती आहे निवड करण्यासाठी बसलेला, त्याचं जजमेंट खूप महत्त्वाचं आहे. अननोन पॅटर्न ऑफ व्हेरिएबिलिटी. ओके, तिकडे आपण बघितलं रँडममध्ये इथे एक ठराविक पॅटर्न होता, स्ट्रॅटिफाईडमध्ये एक ठराविक पॅटर्न होता, प्रपोर्शन किंवा नॉन प्रपोर्शन. सिस्टमॅटिकमध्ये सुद्धा के इंटरवल घेत होतो आपण, 10, 20, 30. ओके, पण इथे तसं काही नसतं. पॅटर्न अननोन असतो, कोणत्या आधारावर निवड केली ते माहीत नसतं. सो now we are dealing with the purposive sampling, first type of the non-random sampling. The choice of sample items depends exclusively on the judgment of the investigator. जो कोणी स्टॅटिस्टिशियन बसलेला आहे त्याच्या मतांवरती सिलेक्शन ठरतं. The element of chance is ruled out completely. करेक्ट. रूल इथे चान्स, संधी कोणाला द्यायची हा किती विषयच नसतो. रिस्ट्रिक्टेड टू स्मॉल सॅम्पल्स अँड स्मॉल पॉप्युलेशन. पर्पजिव्ह सॅम्पलिंग हे फक्त स्मॉल पॉप्युलेशनमधल्या स्मॉल सॅम्पल्ससाठीच घेऊ शकतो. उदाहरण दिले बघा, इथं फिश दिसत आहेत तुम्हाला खूप सारे. अ फिश ब्रीडर वॉन्ट्स टू शो दॅट द फिश इज ग्रोविंग. एका मत्स्य उत्पादकाला दाखवायचे की माशांची चांगली वाढ होते. इन द ऑल द पॉन्ड्स इन द विलेज आर द डिसीज फ्री अँड हेल्दी. ओके, आमच्या गावात जेवढे काही तलाव आहेत तेवढ्यामधले जे काही मासे आहेत ते एकदम हेल्दी आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारचा रोग नाही. मग तो काय करू शकतो, ही विल कलेक्ट सॅम्पल्स फ्रॉम पॉन्ड्स इन विच फिशेस आर हेल्दी. दिस शोज बायस सॅम्पलिंग. बघा, तो जे काही चांगले चांगले मासे आहेत, ओके, तेच सिलेक्ट करतो आणि लोकांना सांगतो की खूप चांगले मासे आहेत. इथे जो काही दाखवणारा जो काही ओनर आहे फिश ब्रीडर, त्याच्या मताला इथे महत्त्व येते, करेक्ट. म्हणजे काय बायस आहे, इथे नंतर तुम्हाला फसवलंही जाऊ शकतं. आता कन्व्हिनियन्स सॅम्पलिंग बघतो आपण, सेकंड टाइप ऑफ द नॉन रँडम सॅम्पलिंग. सिलेक्शन ऑफ आयटेम्स डन थ्रू ऑब्टेनिंग चंक ऑफ द पॉप्युलेशन. ओके, जितकी मोठी पॉप्युलेशन आहे त्याच्यातला चंक घ्यायचा, कुठलाही तुम्ही एखादा भाग घेऊ शकतात. ओके, कुठलाही भाग घेऊ शकता. तर चंक म्हणजे काय बघा, इज अ कन्व्हिनियंट स्लाइस ऑफ पॉप्युलेशन विच इज कॉमनली रेफर्ड टू एज अ सॅम्पल. कुठलाही पार्ट घेऊ शकता. फॉर एक्झाम्पल 1 to 100 ही जी काही पॉप्युलेशन आहे त्याच्यामधला कुठलाही चंक घेऊ शकता तुम्ही. 25 ते 35 हा चंक घेतला आणि तो झाला आपला कन्व्हिनियन्स, आपल्याला योग्य 25 ते 35. ओके, रिझल्ट्स आर बायस अँड अनसॅटिस्फॅक्टरी. इथे ते चंक याच्यामुळे काय होतंय, बायस होतंय, म्हणजे याच्यावरती मतांतर येऊ शकतात की चुकीचं सॅम्पलिंग झालंय.
उदाहरण बघा इथे. इथे एक कॉलेजची तुम्हाला इमारत दिसते आणि एक युनिव्हर्सिटीची इमारत दिसते. इथे एक उदाहरण दिलेलं आहे. लिस्ट ऑफ स्टुडंट्स ऑफ अ कॉलेज मे बी सुटेबल फॉर अन इन्क्वायरी इंटू द मॅटर्स पर्टेनिंग टू द एज्युकेशन इन द कॉलेज बट नॉट युनिव्हर्सिटी एज्युकेशन. ओके, तर विद्यापीठामध्ये खूप सारे कॉलेज असतात. त्याच्यापैकी तुम्हाला काय करायचं आहे, विद्यार्थ्यांच्या जे काही शैक्षणिक समस्यांचा आढावा घ्यायचा आहे. कॉलेजच्या फक्त एका कॉलेजची निवड केली. विद्यापीठामध्ये शेकडो कॉलेज आहेत. ओके, शेकडो कॉलेज असतात विद्यापीठामध्ये अफिलिएटेड. त्याच्यापैकी फक्त एक कॉलेज सिलेक्ट केलं तर ते काय झालं, कन्व्हिनियन्स सॅम्पलिंग झालं. पूर्ण विद्यापीठाचं तिथे बायसली सॅम्पलिंग असतं ते. ओके, अनबायस नसतं. मतांतर एखाद्या कॉलेजला चांगली ग्रेड आहे, ओके, त्याच्यावरतीच मग इतर कॉलेजला इथे जोखल्या जातं. अशा पद्धतीने हे वर्क करतंय. आणि ते कन्व्हिनियन्स सॅम्पलिंग ही थोडीशी चुकीचीच पद्धत वाटते सॅम्पलिंगसाठी. कोटा सॅम्पलिंग, लास्ट टाईप ऑफ द नॉन रँडम सॅम्पलिंग, मोस्ट कॉमनली यूज इन नॉन प्रोबॅबिलिटी कॅटेगरीज. जिथे की आपल्याला प्रोबॅबिलिटी संभाव्यता तपासायची नसते, अशा कॅटेगरींची कोटा सॅम्पलिंग केली जाते. सॅम्पल कोटाज आर फिक्स अकॉर्डिंग टू एनी कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द पॉप्युलेशन लाईक इन्कम, सेक्स, ऑक्युपेशन, रिलिजन. ओके, कशावरती आधारित आहे ते, पॉप्युलेशनचे कॅरेक्टर्स कुठले असू शकतो, उत्पन्न, जेंडर, ऑक्युपेशन, व्यवसाय आणि धर्म, याच्यावरती ती कोटा निवडला जातो. कोटा सॅम्पलिंग तुम्हाला माहिती आहे, ॲडमिशनच्या वेळेस कोटा असतो, इन हाऊस कोटा. करेक्ट, मेरिटचे लागणारे नंबर वेगळे आणि इन हाऊस कोटावाले वेगळे. इच इंटरव्ह्यूअर इज आस्क्ड टू इंटरव्ह्यू अ सर्टेन नंबर ऑफ पर्सन ऑफ हिज कोटा. वेगवेगळ्या इंटरव्ह्यूचे पॅनल बसवले जातात आणि त्यांच्या समोर खूप सारे पॉप्युलेशन आणली जाते आणि त्याच्यापैकी ते सॅम्पल निवडले जातात. करेक्ट, द सिलेक्शन ऑफ सॅम्पल आयटम्स डिपेंड ऑन पर्सनल जजमेंट. हे सुद्धा कशावरती डिपेंड आहे, पर्सनल जजमेंट. इथे लक्षात आलं असेल, नॉन रँडम सगळं कशावरती डिपेंड आहे, पर्सनल जजमेंटवरती, इन्व्हेस्टिगेटरच्या अंदाजावरती. इट नीड्स लेस मनी अँड टाईम ॲज कम्पेअर टू अदर मेथड्स. याच्यामध्ये तुम्हाला खूप सारा खर्च आणि वेळेची बचत होते ॲज कम्पेअर टू अदर. बट पर्सनल प्रिजुडाइस अँड इंडिव्हिज्युअल बायस आर देअर, सो द कोटा सॅम्पलिंग इज नॉट व्हेरी पॉप्युलर. परंतु त्याच्यात मतमतांतर खूप होणार, चुका खूप होणार, याचीच निवड का केली, त्याची का केली नाही, असं असणार आहे. त्याच्यामुळे ही खूप सारी प्रसिद्ध मेथड नाही आहे. सो या लेक्चरसाठी मी 2 पुस्तकांचा वापर केला आहे. फंडामेंटल्स ऑफ बायोस्टॅटिस्टिक्स बाय खान अँड खानम अँड द कॉम्पिटिशनल बॉटनी बाय सक्सेस पब्लिकेशन. So thank you students for attending this lecture. Have a nice day.